लॉग इन करा मुंबई तक डॉट इन वर। सूक्ष्म प्रत्येकाने आपापलं भान ठेवून जर वक्तव्य केली तर हे प्रसंगच आले नसते ना। ते तुम्ही सगळ्यांनी बघितलंच काय काय झालं, त्याच्यात पोलिसांनी लगेचच त्यांना पुढची ऍक्शन घेतली नव्हती। ज्यावेळेस त्यांचे काही लोक एका कोर्टामध्ये गेले, कोर्टाने ते नाकारलं, त्याच्यानंतर पुन्हा हायकोर्टामध्ये पण गेले, हायकोर्टाने ते तातडीने नाही असं काहीतरी सांगितलं। ते सगळं झाल्यानंतर पुढच्या गोष्टी घडल्या। आणि कुठलाही आपला जो कायदा आहे, आपले जे नियम आहे, त्याच्यामध्ये असं काही कुणाला अटक केल्यानंतर कायमचीच अटक होती, त्याच्यात पुढं कोर्ट आहे, कोर्टाच्या पुढं म्हणणं मांडता येतं, कोर्टाच्या पुढं म्हणणं मांडून कोर्ट ते सगळं ऐकून घेऊन पुढचा निकाल देतात। हा सर्वस्वी अधिकार कोर्टाचा आहेच ना। महाविकास आघाडीच्या महाविकास आघाडीला धक्का बसतो का? प्रत्येकाला आपला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे। आता या चौघांना मंत्री केल्यानंतर वरनं आदेश दिले जावा फिरा, आता मंत्रिपद मिळाल्यानंतर फिरणं भागच आहे, वरिष्ठांनी सांगितल्यानंतर त्या पद्धतीनं ते फिरतायत। वास्तविक लोकांच्या मध्ये सोशल मीडियामध्ये काय लोक प्रतिक्रिया व्यक्त करतात ते जरा त्या ठिकाणी पहा। आणि याला कारण नसताना वेगळं, प्रत्येकाने आपापलं भान ठेवून जर वक्तव्य केली तर हे प्रसंगच आले नसते ना। त्यांच्या खात्याचे महत्त्वाचं राज्याचा फायदा होईल असं दिलेला, पण आपण नेहमी बघतो काम पण चाललेली आहे। आता त्याच्या संदर्भात मला माग मला वाटत त्या खात्याचं नाव अवजड संकट आलेलं असल्यावर सूक्ष्म आणि लघु असे उद्योग खूप मोठ्या प्रमाणावर अडचणीत आलेले। धोरणात्मक मोठा निर्णय पूर्ण देशाच्या स्तरावरच्या या छोट्या इंडस्ट्रीच्या करता जरूर घेता येत असावा। पण मागे तुम्हाला आठवत असेल ज्यावेळेस कोरोनाची पहिली लाट आली त्यावेळेस 21 लाख कोटीचं पॅकेज अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिलेलं होतं। पण त्याच्यात वेगवेगळ्या सवलती व्याजा त्याच्यात असं बरंच काही तो मोठा कार्यक्रम होता। त्याचा किती फायदा झाला, किती झाला का नाही ह्या संशोधनाचा भाग आहे। परंतु यामध्ये गरीब जो म्हणजे मध्यमवर्गीय मधल्या माणसांनी पुढाकार घेऊन जो छोटा सूक्ष्म किंवा लघु उद्योजक किंवा लघु उद्योग सुरू केलेला आहे त्याला निश्चितपणे मदत करण्याच्या बद्दल निर्णय त्यांना घेता येऊ शकत असावा असं वाटतं। लॉग इन करा मुंबई तक डॉट इन वर।